मी आदेश गुंड आठवीचा विद्यार्थी. आज मला तुमच्या समोर बोलावंसं वाटतंय, कारण अंश उमेदांनी शासनाच्या नियमांचे पालन न करणाऱ्यांना, पोलिसांवर दादागिरी करणाऱ्यांना आणि बाहेर विनाकारण बोंबलत फिरणाऱ्यांना थोडीशी समज देण्यात आली. प्रधानमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी संदेश दिले नाही ऐकलं, आदेश दिले नाही ऐकलं, लॉकडाऊन केलं नाही ऐकलं, संचारबंदी केली नाही ऐकलं, मग आता काय तुमच्या घरातला एखादा जाण्याची वाट पाहत आहात का? ते डॉक्टर, त्यांना माहित आहे की कोरोना सारख्या महाभयंकर आजारावर औषधच नाही, तरी सुद्धा ते स्वतःच्या जीवावर उदार होऊन 24 तास काम करतायत. ते सफाई कामगार, त्यांना माहित आहे की हे घाणीच्या साम्राज्याचं रसच वाढत राहिलं तर कोरोनापेक्षा महाभयंकर रोग आपल्याला होईल, तरी सुद्धा ते कशाची फिकीर न करता 24 तास साफ सफाई करताना दिसतायत. आणि तसेच आपल्या टीआरपीसाठी वाटेल ते दाखवतात असं म्हणत होतो ना आपण. आज तेच न्यूज वाले दिल्ली ते गल्ली ते जगभरातल्या बातम्या घर बसल्या दाखवताय. अहो, हे सर्व कोणासाठी चाललंय? ते बॉर्डर वरील जवान, त्यांना माहित नाही की इकडून गोळी येईल का तिकडून बॉम्ब येईल, तरी सुद्धा ते आपला मृत्यू हातात घेऊन लढताय. आणि ते पोलीस बांधव आपल्यासाठी उन्हातानात थंडी वाऱ्यात 24 तास रस्त्यावर उभे आहेत. त्यांना माहित नाही की कोरोना सारख्या महाभयंकर रोगाची आपल्याला बाधा होईल की काय. ज्या पोलिसांना आपण नाव ठेवतो ना, ज्या पोलिसांवर आपण दादागिरी करतो ना, त्यांच्यासारखेच 12-12 तास रस्त्यावर उभं राहून बघा, त्यांच्यासारखेच 48-48 तास बंदोबस्त करून बघा, त्यांच्यासारखेच 6 वाराला घरापासून दूर राहून बघा. अहो, त्यांनाही फॅमिली आहे, त्यांनाही घर आहे, त्यांनाही मुलं बाळ आहेत, त्यांनाही भावना आहेत, आणि तरी सुद्धा ते स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता आपल्यासाठी रस्त्यावर उभे आहेत. हे आपले कोरोना योद्धा स्वतःसाठी नाही तर आपण सुरक्षित राहावे म्हणूनच आज आपल्यासाठी रस्त्यावर उभे आहेत ना. त्यांना काही हौस नाही आली तुम्हाला मारायची, त्यांना काही हौस नाही आली तुम्हाला मारायची. आज इटली आणि अमेरिकेसारखी परिस्थिती जर अख्ख्या देशात झाली ना, तर उद्या तुमच्या अंतयात्रेला सुद्धा माणसं नसतील. या सर्वांचा विचार करून मला फार भीती वाटते, कारण माझे पप्पा ड्रायव्हर आहेत. कारण ते जेव्हा घरात येतात ना, तेव्हा ते ड्रायव्हर असून सुद्धा एखाद्या अपराध्यासारखे असतात. घरात आल्या आल्या गब्बी म्हणून मिठीत घेणारे माझे पप्पा आता मला जवळ येऊ देत नाहीत. स्वतःच्या ताटात घेऊन जेवणारे माझे पप्पा आता मला त्यांच्या ताटात जेवू देत नाहीत. माझ्याशिवाय झोप न येणारे माझे पप्पा आता स्वतःच्याच घरात परक्याप्रमाणे राहतात. आता तुम्हीच विचार करा, काय अवस्था होत असेल त्या पोलिसांच्या फॅमिलींची, काय अवस्था होत असेल त्या डॉक्टरांच्या, त्या जवानांच्या, त्या सफाई कामगारांच्या, त्या न्यूजवाल्यांच्या फॅमिलीची. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की प्लीज घराबाहेर पडू नका. विनाकारण काम असल्याशिवाय घराबाहेर पडून आपल्या कोरोना योद्ध्यांचा ताण वाढवू नका. मला खात्री आहे तुम्ही माझा ऐकाल. माझ्यासाठी, माझ्या पप्पांसाठी आणि कोरोना विरुद्ध लढणाऱ्या प्रत्येक योद्ध्यासाठी चला आपण विचारांनी एकत्र येऊया आणि हा कोरोनाचा लढा घरात बसून जिंकूनच दाखवूया. शेवटी जाता जाता 4 ओळी बोलू इच्छितो. ज्यांच्यावर आहे देशाची भिस्त त्यांनाच नाही राष्ट्रीय खिस्त, ज्यांच्यावर आहे देशाची भिस्त त्यांनाच नाही राष्ट्रीय शिस्त. तुम्ही करून फिरताय घोळके 5-5-10 टोळके, तुम्ही करून फिरताय घोळके 5-5-10 टोळके. अशी चिक्कार महामोल गर्दी आणू शकते कोरोनाची सर्दी. सर्दी खोकला अंगदुखी आणतात, सर्दी खोकला अंगदुखी आणतात, डॉक्टरांच्या कामाचा वाढवतोय व्याप. म्हणून म्हणतो रहा घरी तुम्ही मस्त, नवनवीन पदार्थ करा तुम्ही पस्त, टीव्ही पहा, पुस्तकेही वाचा, टीव्ही पहा, पुस्तकेही वाचा, घरातल्या घरात थोडस नाचा. बाहेर मात्र तुम्ही निघू नका गडे, बाहेर मात्र तुम्ही निघू नका गडे, तुमच्या सह देशाला ते महागात पडेल. भीती मात्र नको, काळजी घ्या जरा, भीती मात्र नको, काळजीच घ्या जरा. कोरोनाला हरवण्याचा मार्ग हा खरा, कोरोनाला हरवण्याचा मार्ग हा खरा.
जय भारत।